नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी अतिशय वेगळा विषय घेऊन आले. त्याचं काय झालं, माझी सून डॉक्टर संपदा तांबोळकर ही बालरोगतज्ञ आहे. अर्थातच त्याच्यामुळे तिच्याकडे अनेक पेशंट म्हणून येतात आणि त्यांना पडलेल्या म्हणजे त्यांच्या आईला, आजीला, काकूला जे कोणी असतील तिच्याबरोबर आलेले असतात, वडीलसुद्धा, त्यांना पडलेल्या अनेक प्रश्नांचं, शंकांचं निरसन ती अतिशय छान पद्धतीने करते. मलाही वाटलं की आपल्या व्ह्युअर्सनासुद्धा ह्याबद्दल थोडीशी माहिती द्यावी आणि त्याबद्दल काही व्ह्युअर्सनी मला विचारलंसुद्धा होतं. म्हणून पुढचे काही 5-6 एपिसोडमध्ये आपण बाळाच्या अनेक प्रश्नांच्या, शंकांचं निरसन आपण करणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही ते नक्की ऐका. प्रथम मी माझी सून डॉक्टर संपदा तांबोळकर हिची ओळख करून देते. तिचं MBBSचं शिक्षण भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेज पुणे इथून झालं आहे. तर तिने MD पीडियाट्रिक्स BJ मेडिकल पुणे इथून केले. तिला MDमध्ये सुवर्णपदकसुद्धा मिळाले. तिचा दवाखाना सुस रोडला म्हणजे पुण्यामध्ये आहे. शिवाय ती डॉक्टर DY पाटील मेडिकल कॉलेज येथे ऑनररी प्रोफेसर म्हणूनसुद्धा कार्यान्वित आहे. घरी बाळराजे येणार असतील तर सगळीकडे आनंद झालेला असतो. आजी, आजोबा, काका, काकू, आत्या, मावशी, मामा, बाळाची आई, बाबा सगळे खूप आनंदात असतात आणि आतुरतेने बाळाची वाट बघत असतात. आणि बाळाचा जन्म होतो. मग मात्र अनेक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर यायला लागतात. कारण छोटं बाळ असतं, त्याला बोलता येत नाही, त्याला काय होतं ते सांगता येत नाही. आणि अशा वेळेला आपल्याला जे हे पडलेले प्रश्न असतात ते सोडवण्याकरता घरातली मोठी माणसं तर मदत करतातच, परंतु घरातल्या आम्हाला म्हणजे आज्यांना किंवा आईला पडलेले जे प्रश्न असतात ह्या प्रश्नांचं शास्त्रीयदृष्ट्या उकलन किंवा त्याची उत्तरं कशी असतील हे आपण आज माझी सून डॉक्टर संपदा तांबोळकर हिच्याकडनं जाणून घेणार आहोत. संपदा, मला तुला काही प्रश्न विचारायचे होते, म्हणजे आजी म्हणूनसुद्धा आणि सगळ्यांच्याच वतीने, की बाळ झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना आम्हाला म्हणजे सगळ्या घरातल्यांना आनंद झालेला असतो. पण काही इतके छोटे प्रश्न मनात असतात की अगदी पहिलाच आपण एक प्रश्न घेऊयात की बाळाच्या नाळेबद्दल आम्हाला एक मोठा प्रश्न असतो की त्याला काय आपण ड्रेसिंग करायला पाहिजे का, त्याला आम्ही हात लावला पाहिजे का, ती कधी पडणार, त्याच्याबद्दल थोडंसं सांग ना मला. आणि मला खरं नाही, आज थोडीशी कॅसेट रिवाइंड झाल्यासारखी वाटते. 20 वर्षापूर्वी हेच प्रश्न सगळे तेव्हा आईचे असायचे आणि मला नेहमी कुठली आजी प्रश्न विचारायला लागली की नेहमी आईंची आठवण येते. कारण काय, 20 वर्षापूर्वी मी MD करत असताना माझी मोठी मुलगी झाली मला, आणि तेव्हा माझ्या दृष्टीनं आईंना मुलगी झाली होती, मला नात झाली होती, कारण मी कायम नसायचीच घरामध्ये. त्यामुळे आय थिंक जे काय आज क्रेडिट आहे माझ्या मुलांच्या बाबतीतलं, मुलींच्या बाबतीतलं, ते सगळं मी मला प्रथमतः सासूबाईंना देईन. आणि एवढंच सांगेन की प्रत्येक, आपण म्हणतो ना, मी आधी थोडंसं जास्त बोलते याचं कारण मी पहिल्यांदा आपल्याशी सगळ्यांशी बोलते अनुराधा चॅनलमध्ये. तर असं की आपण म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, पण त्याच्या पुढे जाऊन मी म्हणेन की प्रत्येक यशस्वी स्त्रीमागे देखील एका स्त्रीचाच हात असतो. आणि ती स्त्री म्हणजे कधी सासूबाई असतील, कधी आई असेल, कधी बहीण असेल, मावशी असेल. तर त्या नोटवर आपण सुरू करू. प्रथम आईंनी प्रश्न विचारला म्हणजे बाळाच्या नाळेबाबतीत. तर असं पहिल्यांदा सांगेन की नाळ साधारण जेव्हा बांधली जाते ती साधारण 7व्या, 8व्या ते 10व्या दिवसापर्यंत पडली जाते. ती पहिल्यांदा सुकते आणि मग त्याच्यानंतर ती पडली जाते. बरेचदा काय होतं की आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये त्या नाळेला काय लावलं जातं, कधी कुठे काही समाजामध्ये त्याला हळद लावली जाते, शेण लावलं जातं. तर या सगळ्या गोष्टी टाळाव्यात, कारण त्याच्यामध्ये बॅक्टेरिया म्हणजे जंतू असतात आणि त्याचा प्रसार त्या नाळेच्या माध्यमातून बाळाच्या शरीरात होऊ शकतो. त्यामुळे बाळाच्या नाळेची काळजी म्हणजे पहिल्यांदा ती नाळ स्वच्छ ठेवली पाहिजे आणि कोरडी ठेवली पाहिजे. तर स्वच्छ कशी ठेवावी, तर आम्ही नेहमी सांगतो की सर्जिकल स्पिरिट म्हणजे जे आपण डॉक्टर स्पिरिट वापरतात ना इंजेक्शन द्यायला, त्या स्पिरिटच्या गोळ्याने ती नाळ कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये ती स्पिरिटची बाटली मिळते. तर आयदर ती स्पिरिट किंवा बीटाडीननी नाळ स्वच्छ सकाळ संध्याकाळ कापसाच्या गोळ्याने पुसून घेतली पाहिजे. मग दुसरा प्रश्न येतो की त्या नाळेवर काही पावडर वगैरे टाकायची का. बरेचदा अनेक हॉस्पिटल्समध्ये पावडर दिली पण जाते. तर बालरोग तज्ञ सोसायटी हल्ली आम्ही काय म्हणतो की शक्यतो त्या नाळेला काही लावू नये. याचं कारण की त्याच्यावरती जेव्हा एक थर लादला जातो त्या पावडरचा आणि मग त्याच्यामध्ये फंगल आणि बॅक्टेरियल ग्रोथ व्हायला लागते. त्याच्यामुळे शक्यतो ती जी नाळ आहे ती सर्जिकल स्पिरिट अथवा बीटाडीननी दिवसातनं 2दा स्वच्छ पुसून घ्यावी.
आणि 8 ते 9 दिवसानंतर ती नाळ पडणं अपेक्षित असतं. ती नाळ पडताना बाळाला काहीही त्रास होत नाही, ना ते दुखतं ना खुपतं. बरेचदा काय होतं की पूसारखा पांढरा पदार्थ त्या भागातनं जर येत असेल आणि नाळ अगदी ती अखंड ओली राहत असेल तर तुमचा बालरोग तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. अशा नाळेच्या जागी इन्फेक्शन होण्याचे किंवा झालेलं असायची शक्यता असते आणि मग त्याच्यासाठी लोकल अँटीबायोटिक्स आणि तोंडावाटे औषधं घेण्याची गरज असते. त्यामुळे जर कोरडी नाळ असेल तर ती सगळ्यात चांगली नाळ. बरं, म्हणजे पहिल्या याच्यातनं माझ्या असं आलं की नाळ पडताना बाळाला काही दुखत नाही, कारण आम्हाला नेहमी भीती वाटते की आता हे दुखेल का, चुकून आंघोळ घालताना हल्लं तर असं वाटतं की आता त्याला त्रास होतो. आपण हे बघा ना, नाळ जेव्हा आपण कापतो तेव्हा कात्री लावलेली असते की हो, मग ती कात्री लावून सुद्धा बाळाला त्रास होतच नाही. म्हणजे ती एक मनातली भीती गेली. म्हणजे आता हे बघा, कुठलंही दुखणं जे असतं ना तर तिथल्या नर्व सप्लायमुळे असतं. त्या नाळेमध्ये नर्व सप्लाय मेलेला असतो. अच्छा अच्छा, ती ड्राय झालेली असते, ती डेड झालेला असतो तो टिश्यू आणि त्याच्यामुळेच त्या बाळाला काही दुखणं खुपणं शक्य नसतं. बरेचदा ह्याच्यानी तुम्ही म्हणलात ते अगदी मला एक वाक्य आठवतंय की जेव्हा नाळेमध्ये आपण बेंबीच्या ठिकाणी ना कधी कधी एक मोत्यासारखा पांढरा अंश राहिलेला असतो, ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये अंबिलिकल ग्रॅन्युलोमा म्हणतो आणि त्याच्यातनं रक्तासारखा किंवा पाणीदार स्त्राव येत असतो. तर तो जो जेव्हा मोती आम्हाला नाळेच्या जागी म्हणजे नाभीमध्ये बेंबीमध्ये जेव्हा दिसतो तेव्हा ते काही इन्फेक्शन असतं का दरवेळेस, तर ते इन्फेक्शन नसतो, तो बाळाचाच नाळेतला अंश राहिलेला असतो. मग अशा वेळेस काय माहिती आहे का, आम्ही तिथे पेशंटला सांगतो की तिथे तुम्ही एक खडे मिठाचा खडा पेरा तिथे आणि त्याच्यावर पोटपट्टा. अरे वा. मग आता कसं होतं की आपण लहानपणी ऐकलेलं असतं जखमेवर मीठ चोळणं. मग लगेच दुसरा प्रश्न असा होता की डोळे विस्तारून आजी माझ्याकडे बघते की डॉक्टर त्याला दुखणार नाही. बरोबर आहे. अनेको वर्ष आपण खडे मीठ तिथे पेरतो, त्याच्याने काय होतं, मिठाची प्रॉपर्टी असते हायग्रोस्कोपिक, म्हणजे पाणी शोषून घ्यायची. जेव्हा तो मोती राहिलेला असतो ना तर त्या तिथल्या नाळेच्या भागामधलं पाणी तो शोषून घेतो मिठाचा खडा आणि ती आपसूक जागा सुकून जाते आणि तो नाळेचा जो भाग आहे ग्रॅन्युलोमा तो साईजनी कमी होऊन निघून जातो. त्यामुळे एक 8 दिवस तुम्ही तिथे खडे मीठ जर पेरलं आणि त्याच्यावर एक थोडासा इकडे तिकडे लडबडू नये म्हणून जर रुमाल बांधलात आणि सकाळ संध्याकाळ जर खडा मीठ पेरलं ना तर तिचा अगदी अँटीबायोटिक. तुम्ही आता जेव्हा स्वयंपाकाचं सांगता, लोणचं घालता की नाही त्याच्यामध्ये, बरोबर आहे, तर ते का घालतात, ते टिकावं म्हणून. शेवटी मिठाची 2 प्रॉपर्टीज आहेत, एक तर ते अँटीबॅक्टेरियल पण आहे आणि दुसरं म्हणजे ते हायग्रोस्कोपिक आहे, म्हणजे ते पाणी शोषून घेतं आणि म्हणून आम्ही खडा मीठ पेरायला सांगतो. पण अर्थात हे घरच्या घरी करायच्या आधी एकदा डॉक्टरांचं सल्ला. तेच मी म्हणणार होते की कुणी म्हणजे संपदा खूप प्रसिद्ध डॉक्टर आहे, तिचे खूप अनुभव आहेत आणि हजारो नाही लाखो पेशंट तिच्याकडे असतात, पण तरीसुद्धा हा एक कुठलंही करताना तुमचा जर कोणी असेल डॉक्टर तर त्यांना विचारायला काही हरकत नाही. संपदा, मला आणखीन एक आठवतं बरं का की ईशा म्हणजे छोटी होती आणि तिला अचानक उचकी लागली. नेमकी त्यावेळेला तू बाहेर गेली होती आणि तिची ती उचकी बघून मला इतकी भीती वाटली होती. तर ही उचकी का लागते बाळाला आणि हे घाबरण्याचं कारण असतं का, त्याच्यापासून बाळाला काही त्रास होत असतो का? आई, तुम्हीच मला नंतर सांगितलं की आजींनी, म्हणजे तुमच्या आईने तुम्हाला सांगितलं फोनवर, कारण माझ्याशी तुमचा कॉन्टॅक्ट झाला नाही, आजी होत्या घरी, त्यांनी सांगितलं की नाही गं, बाळाला भूक वाढते म्हणून उचकी लागते. अंशतः हे बरोबर आहे, म्हणजे पूर्वीचे आडाखे अगदी चुकीचे असं अजिबातच म्हणता येणार नाही. एक लक्षात घ्या की जो आपले अन्ननलिका त्याचे स्नायू असतो, खालचा चिमटा ज्याला आपण म्हणतो, त्याला स्फिंक्टर म्हणतो आम्ही, ज्याला अन्ननलिकेच्या जो खालती चिमटा असतो तो नैसर्गिकरित्या जन्मतः सैलसर असतो. बरं, तो देवाने सैल का ठेवला? एक साधी सोपी गोष्ट आहे की आपल्याला जसं एक सेंटर असतं मेंदूमध्ये की आपलं पोट भरलं की आपण खाणं पिणं थांबवतो, हे सेंटर बाळाचं एवढं डेव्हलप झालेलं नसतं. त्याच्यामुळे काय होतं की बाळ ते दूध पितच राहतं. मग ते सारखं जर दूध पित राहिलं तर त्या पोटाचं काय होईल? तर निसर्गाने तो चिमटा सैल ठेवला की एक्स्ट्राचं जे दूध आहे ते बाहेर पडतं, ज्यालाच आपण मराठीमध्ये ओकरं बाळसं म्हणतो आणि ह्याला आम्ही इंग्रजीमध्ये गॅस्ट्रोइझोफेजियल रिफ्लक्स म्हणतो, जे की अगदी नॉर्मल नैसर्गिक फिनॉमिनन आहे, त्याच्यासाठी काही करायचं नाही. बरं, होतं काय, पोटामध्ये थोडंसं HCl नावाचं ॲसिड असतं, ते ॲसिड आपल्या अन्ननलिकेत येतं आणि त्याचं इरिटेशन होऊन त्याचं थोडीशी तिथे ते ॲसिडचा इफेक्टमुळे बाळाला उचकी लागते. मग आज्या का बरं म्हणत होत्या की उचकी लागण्याने भूक वाढते? तर साधं कारण होतं की दूध पाजल्यानंतर
ते ॲसिड न्यूट्रलाइज होऊन पोटात जात होतं. त्यामुळे ते ॲसिड पोटात गेल्यावर उचकी आपोआप थांबत होती. त्यामुळे अशा वेळेस जेव्हा तुम्हाला असं वाटतं की बाळाला खरोखरच खूप वेळ उचकी लागली आहे, तर अशा वेळेस आईने पाजायला घेतलं की 5 ते 10 मिनिटामध्ये उचकी थांबून जाते. आणि ढेकर काढायला मात्र विसरायचा नाही. कारण काय होतं की जेव्हा आपण ढेकर काढतो, जेव्हा बाळ पीत असतं, तेव्हा दुधाबरोबर बरीच हवा पोटात जात असते आणि त्याच्यामुळे ते घशाशी येणं आपण जे म्हणतो ते होतं. एकदा आपण ढेकर काढायला घेतलं बाळाला आणि 10 मिनिटात जर ढेकर काढला गेला की ती हवा रिलीज होऊन ते घशाशी येणं बरंचसं कमी होऊन जातं आणि उचकी लागणंही कमी होऊन जातं. त्यामुळे पाजून ढेकर काढणं हे अनिवार्य. पाहिलं ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बाळाच्या नाळीबद्दल पूर्ण सविस्तर माहिती आपल्याला डॉक्टर संपदाने दिली. तसंच उचकीबद्दलसुद्धा आपल्याला माहिती मिळाली. अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे टॉपिक घेऊन किंवा वेगवेगळे मुद्दे घेऊन त्याच्यावर चर्चा करणार आहोत. कसा वाटला तुम्हाला आजचा हा विषय? नक्की आवडला असेल. अनुराधाज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, अभिप्राय द्यायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.